because I have that clarity. I have that flowchart. Flowchart was there, sir. I have that flowchart inside me. But you are not trained yet, right? So you will not have that clarity. Huh? Isn't it? Just stick to the basics, okay? I'll get you. Indirectly implies boss आपके weakness हमको बता रहे ठीक है weakness ज्यादा नहीं बता रहे ठीक है मान लो इस question में example मैंने दो weaknesses बता दिए ठीक है ऐसे बता रहे जो correctable है easily rectified they can be easily rectified am I clear नहीं मम्मी तो आशित है मम्मा लेकर मुझे बता ना ठीक है If even you are putting it, there's a way to say it. I'm a bit lazy, but I'm working on it. And the second thing is this. Okay? But still, it doesn't mean that I shouldn't be selected. If I would you, and this question was asked to me, I would say, these are two qualities, but I'm working on them. Still, it doesn't mean that I shouldn't be selected. Clear? Next, please. CFA particular focus and then CFA as a whole which are why you are actually just as a plan B why you are मी पहले सर्विस बदल सांगितलं पाच सर्विस आता मी सांगतोय की CFA करा सरळ सांगायचं की नो दिस इज तर तुला असं म्हटलं प्लॅन बी नो दिस इज नॉट प्लॅन बी आय चोजन दिस राईट करियर फॉर मी नॉर्मल रिझन्स दॅट आर गिव्हन बाय एनीवन आय ऑलवेज लाईक युनिफॉर्म सर्व्हिसेस First reason, this job seems to be very adventurous. And I have heard that people, the post personnel, they never grow old. It was a motor meaning. Post personnel, they never grow old because each day you have a new challenge. So, how can you grow old? You grow old when you are monotonous work. Rose ekas kaam kela to tumhi maza nahi aata. Karte ki nahi karte? You get tired. You will not feel that good, you know? But when you have a new task every day, how can you grow old? So you are young till your retirement. So force member will always retire young. Bola hai sir, I've heard that force member will always retire young, they never grow old. Now you are directing it. What do you mean by never grow old? Then you start. See, the job seems very adventurous. We've heard that if they're posting, this is what we have heard, and this is true, this is what we see, read. Hai na? Karte ki nahi karte? कॉमन आंसर है तो ट्राई पण आहे बेसिक हेच आन्सर द्यायचं आहे तुम्हाला त्याची आन्सर द्यायचं तुम्हाला मी बोलतो नाही यू डू नॉट एक्सपेक्ट युअर सेल्फ टू क्रिएट वंडर्स ठीक आहे त्याच्यात दुसरे लोक आहेत ते करतील त्याला गरज असेल आणि ते त्यांना आवडतो की नाही सगळ्यांना माहित नाही पण आम्ही बेसिक क्वालिटीज तुमचं आमचं सिलेक्शन होतं तर काय प्रॉब्लेम आहे आणि त्याचं सिलेक्शन होतं ते बेसिक क्वालिटीज होतात सीडीएस दिलं तुम्ही कधी सीडीएस दिलंय ना सीडीएस मध्ये काय लागतं ऍव्हरेज मुलं पाहिजे असतो सीडीएस मध्ये तुम्हाला खोटं वाटेल ऐकतो है ना सीडीएस को एवरेज एवरेज दिस इज नॉट वेरी डम एवरेज 60-70% वाला होता है ठीक है ना उसके देयर आर मेनी रीजंस फॉर दैट बट एवरीबॉडी नीड्स दैट वन हु इज इजीली मोल्डेबल सो दैट ही कैन मोल्ड हिमसेल्फ इनटू द सिस्टम यू शुड नॉट ट्राई एंड चेंज द सिस्टम इट विल अफेक्ट यू सिस्टम इज वेरी लार्ज ठीक है कि नहीं सो बेसिक थिंग्स इन इट तुम्हारा माइंड सेट यू शुड हैव gone through it till then key honesty, integrity, ethics. But how to show it in your answer? That I'll tell you. Okay. Next question. Sir, how to deal with degree related questions? Technical questions very few will be asked, first. Second, even if they ask, as you've done a degree in it, there are 70% chances that you'll answer. 30% mein, very good answer that I had prepared. Mera abhi bhi chal raha hai, sentence. Sorry, it has been a long time and I have forgotten something, but this is the thing that I will definitely read as soon as I go. Okay, boss. Clear, na? Do not lie. Main thing is do not lie. Do not try to outsmart them. They are much smarter people than you. And this is the truth, no matter what you do. Chalo, internet mein smart nahi honge. Experience mein to smart hai na, bhai.
एक्सपीरियंस ज्यादा है लेकिन नहीं है. दिस सीन थाउजेंड ऑफ ऑफिसर्स लाइक मी थाउजेंड ऑफ देम नॉट वन नॉट टू क्लियर डू नॉट रिकॉर्ड माय नेवर. हाउ डू यू मोटिवेट योर बटालियन? हाउ टू मोटिवेट योर बटालियन? वेरी गुड. सो हाउ डू यू मोटिवेट योर बटालियन? नाउ आई एम द इंचार्ज ऑफ माई बटालियन. ठीक है. इन प्रैक्टिकल लाइफ ऑल्सो आई एम इंचार्ज ऑफ माई बटालियन. ऐसे भी मैं हूँ. ठीक है. आई हैव अराउंड 350 to 450 पीपल अंडर मी. आई एम इंचार्ज ऑफ बटालियन ओनली बीइंग एन असिस्टेंट कमांडेंट. This is the beauty of CIS. CIPF BSM is something like that. Clear? So how it is? First of all, how do you motivate people? Sir, we ourselves should be motivated to motivate the soldiers. Okay, first point. On. Let it come from you. Then I'll give you my suggestions. First, you should be motivated yourself. So, first answer is very good. Ki inner motivation is very important for me. Then only I can motivate other people. बराबर. अदरवाइज वही सैडिश पार्ट आ जाएगा फोर्स में. अरे छोड़ो क्या रखा है ना. ना वेरी रॉन्ग. छोटा टू देवर इन सेकेंड टू वे कम्युनिकेशन. टू वे कम्युनिकेशन. टू वे कम्युनिकेशन एंड ओपन एंडेड. ठीक है. यू कम्युनिकेशन शुड बी टू वे बट क्लोज एंडेड. ना कहते ना मी काय म्हणतो टू वे क्लोज एंड कसं असतं. तू माझी बोललो मी तुझ्याशी बोललो. हा क्या हुआ सर ये हो गया. ठीक है हो जाएगा. जाओ टू वे कम्युनिकेशन तो हुआ हो गया. अच्छा क्लोज हो गया कम्युनिकेशन. व्हाट अपॉर्चुनिटी डू गेट टू एक्सप्लेन योर सेल्फ फुल्ली. नथिंग. सो टू वे ओपन एंडेड. एनीथिंग यू कैन ऐड. सी देयर आर मेनी टेक्निक्स टू मोटिवेट पीपल. ठीक है ना. फोर्स मध्ये पण आहे. हाउ डू वी मोटिवेट? फर्स्ट ऑफ ऑल द ऑफिसर इनचार्ज ऑफ द से बटालियन कंपनी व्हॉट एवर इट इज फॉर यू युअर ऑफिस इनचार्ज ऑफ यू शुड ऑलवेज नो ईच अँड एव्हरीबडीज नेम फर्स्ट थिंग. ठीक आहे. आता इथून पुढे चालू आहे तिकडे हे चालू आहे यू शुड गो अँड डिरेक्टली इंटरॅक्ट इन द फील्ड नॉट इन ऑफिस. सो वेन यू आन्सरिंग इट सर फर्स्ट थिंग इज इन द मोटिवेशन वॉट एव्हर इट इज हाऊ हॅव्ह यू रिपोर्टेड आय विल डायरेक्टली गो अँड इंटरॅक्ट विथ देम. ठीक आहे. यू शुड कॉल देम बाय देअर नेम्स. बरोबर. से एक्स वाय झी ए बी सी. यू शुड ऑलवेज लर्न टू प्ले विथ देम स्पोर्ट्स. दिस इज वाय स्पोर्ट्स का जैसे पीरियड नहीं होता स्कूल में. स्पोर्ट्स का पीरियड होता है फोर्स में रोज. ठीक है. यू शुड ऑलवेज ट्रेन विद देम. ठीक है. टेक पार्ट इन द एक्टिविटीज इन द कल्चरल एक्टिविटीज. बरोबर. दिस इज हाउ वी मोटिवेट. मैडम टू वे कन्वर्सेशन ओपन एंडेड इनर मोटिवेशन ऑलवेज टेक पार्ट इन प्ले स्पोर्ट्स कल्चरल एक्टिविटीज विथ देम. ठीक है. ग्रीवेंस रिटर्न सी ग्रीवेंस रिटर्न सगळ्यात मोठा मुद्दा आहे. राईट नॉट इज द बर्निंग टॉपिक अँड द व्हॉट यू से व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक इन फोर्स. तर ग्रीवेंस रिटर्न मी सबसे पहिले की आय विल फॉलो ऑल द मेकॅनिझम दॅट ऑफ ग्रीवेंस रिटर्न. ठीक आहे. उसमें एक है कि योर ऑफिस विल बी अवेलेबल टू एनी जवान एनी फोर्स पर्सन बिलो युअर रँक एनी टाइम. युअर फोन नंबर विल बी अवेलेबल. ठीक आहे. वॉट एव्हर हिज ग्रीवेंस इज you will listen to it very carefully. See some grievances are cannot be solved by you. You are in a system, right? There are ranks to do it. ठीक है. कोई क्वेश्चन जो आपके रैंक वाले हैं अब कोई ऊपर के रैंक में आप कर सकते हो क्या? नहीं आप नहीं कर सकते है ना. तो यू विल ऑलवेज इंश्योर. ठीक है. यू विल ऑलवेज इंश्योर योर फोर्स पर्सनल कम टू यू ऑल द टाइम वेन एवर ही हैज एनी टाइप ऑफ ग्रीवेंसेस. सेकेंड ग्रीवेंस रिटर्न के लिए देर आर पोर्टल्स एवरी फोर्स में. ठीक है. पोर्टल्स विल बी फॉलोड. ऑनलाइन पोर्टल्स होते हैं उसी वेबसाइट में होते हैं पोर्टल्स. ग्रीवेंस रिटर्न मैकेनिज्म पोर्टल्स होते हैं. ठीक है. इट विल बी फॉलोड. यूनिट लेवल यू विल सेट अप अ टीम एट यूनिट लेवल. इज इंचार्ज विल बी अ सब ऑफिसर सब इंस्पेक्टर रैंक जिला आपण म्हणतो है ना. यू विल बी इंचार्ज. You will also carry out counseling, regular interval of the force personnel. ठीक है. काउंसलिंग हो गया. डायरेक्ट अवेलेबिलिटी टू योर ऑफिस हो गया. सी फोर्स इज वेरी डिफरेंट थिंग. वेरी वेरी डिफरेंट थिंग. इट इज नॉट
प्रोजेक्ट सीखी कि आ रहा है सर वाला का प्रॉब्लम ना उसमें इवन इफ असिस्टेंट कमांडर लिसंस टू यू ठीक है दैट्स अ मीट जवान है इवन इफ माय ऑफिसर लिसंस टू मी माझा अर्ध ग्रीवेंस सॉल्व झाला आहे जे माझा अर्ध प्रेशर टेन्शन सगळं होतं ना सॉल्व झालंय बाकी अर्ध थिंक करून घेऊन बरोबर तसी बोल केलं काय हे पण सॉल्व सगळं झालं तसी बोल माहिती ना तसी बोल ठीक आहे झाला मलेरिया आहे एक्झाम्पल ताप आलाय आणि जेनेरिक चुन्याची गोळी देऊन टाकली आणि पेशंट बरा झाला कसं बरं झालं त्याच्याच कॉन्फिडन्स दिस इज ट्रू दिस इज कॉल्ड एज प्लेसिबो प्लेसिबो ठीक आहे दिस इज हाऊ इट वर्क्स ठीक आहे अजून काय करू शकतो आपण त्याच्यात अजून भरपूर टेक्निक्स याच्यामध्ये ठीक आहे आम्ही काय करतो रेग्युलरली आम्ही काउन्सिलिंग करतो जेव्हा सिद्धार्थ पोर्टल उघडले आम्ही ऑनलाईन मी स्वतः एक टीम सेटअप केली माझ्या ऑफिसमध्ये एक रजिस्टर आहे प्रत्येक जवानाला मी रेग्युलरली काउन्सिलिंगला बोलून त्याच्या घरचे प्रॉब्लेम विचारतो कुठे राहतो काय करतो आई काय करते भाऊ काय करतो बहीण काय करते आय आस्क यू एव्हरीथिंग उससे आई कम टू नो की व्हॉट आर हिज प्रॉब्लम्स दिस आर व्हेरी गुड दिस आर फॉर्मल इनफॉर्मल में ऑन फील्ड इंटरेक्शन दैट इज द बेस्ट फॉर्म ऑफ ग्रीवेंस रिपोर्ट ठीक है एंड पॉजिटिव एटीट्यूड हर आंसर में ये टर्म आना ही चाहिए पॉजिटिव एटीट्यूड ठीक है कि आई विल लिसन टू ईच एंड एवरी वन ऑफ देम विद अ पॉजिटिव एटीट्यूड इसका मतलब ये दिखाता है कि यू आर रेडी टू सॉल्व दिस प्रॉब्लम दैट इज मोर देन सफिशियंट फॉर देम टू गिव यू मार्क्स यू हैव टू टेक मार्क्स उसी के लिए सोचो है ना इंडियन पुलिस सर्विस एंड पुलिस फोर्स क्वेश्चन खूप अब्रप्ट आहे पण याचा आन्सर मी असा दिला असता मी असतो तर की इंडियन पोलीस सर्व्हिस कम्प्राइसेस ऑफ लॉट मोर ऍस्पेक्ट देन वॉट आर्म पोलीस फोर्स हॅज फर्स्ट ऑफ ऑल आर्म पोलीस फोर्स कॅन नेव्हर टेक डिसिजन्स इन टू लॉ अँड ऑर्डर अँड इंडियन पोलीस सर्व्हिस टेक डिसिजन्स ऑन लॉ अँड ऑर्डर दे मेंटेन लॉ अँड ऑर्डर दे मेंटेन द होल डिस्ट्रिक्ट दे हॅव गुड लिसनिंग विथ द पीपल है ना सो बेसिकली दे आर प्रोव्हाइडिंग अ सर्व्हिस टू ऑल द नेशन or that district part or the particular place they are providing service to all of them but the force part force is just used okay as a counter mechanism this is a counter mechanism kaltega vidha sansa ki force is a counter mechanism ki when there are riots and when things go out of hand then this is used otherwise in regular intervals service is counter in the police service this is what but it's a vibrant question as a काय वगैरे विचारलं असं त्यांनी हेच बघायला विचारलं असं की काय बोलतो बघू असं बेसिकली ना इंटरव्ह्यू मध्ये हेच बघतं की तू काय बोलणार आहेस इंटरव्ह्यू काय आहे माझा मी कसं जज करेल तुला मला तुला जज करायचं मी कसं करणार आय वुड जस्ट थिंक की व्हॉट आर यू सेईंग अँड हाऊ इज द वे ऑफ पुटिंग इट अप ठीक आहे व्हॉट एव्हर माइट बी द क्वेश्चन इट इज नॉट दॅट यू शुड ऑलवेज बी राईट मी हे जाणवलंय मला इंटरव्ह्यू देऊन घेऊन मला एमपीएससी इंटरव्ह्यू मध्ये very basic questions are not able to answer very basic questions what is the question baba sir ambedkar ani ghatkacha atma kodala mhanle ek to vicharlo marat to marathi lisona matlo ek question pan nahi kadla itko english mhanje aro ekdam marathi vichar tumhala sangta pan evada basic question mhanje mpc to mi kadhi 1000 vez mark kela asla paper madhe kadhi kadhi ekach paper la donda pan alela baghit asal tumhi bara nahi ala big big what I mean to say by experience ki you should it's not a problem if you do not know something okay but do not lie just be very frank and when you are not sure start with a sentence sir I'm not very sure but this is what I think if you can allow me I can put it sir clear he to yelas pahije obchakta to yelas pahije theek hai asa ne vicharla asa mala mane tu obchakta thodishi yela pahije na system me chalat nahi सिस्टम मध्ये डिसिप्लिन औपचारिकता हे सगळं आहे फोर्स मध्ये दुसरं काय असतं व्हॉट इज युअर इन द फोर्स वाय इज फोर्स अ फोर्स डिसिप्लिन मेक्स अ फोर्स डिसिप्लिन इज द मोस्ट इम्पॉर्टंट आस्पेक्ट ऑफ एनी फोर्स
ठीक है सर एक सिच्युएशन दिस क्वेश्चन मध्ये जो डायलेमा असेल म्हणजे प्रायोरिटी चा ऑर्डर आणि इमोरॅलिटी हा व्हेरी गुड क्वेश्चन यार ठीक आहे यू फॉलो ऑर्डर्स नो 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 सपोज टेक एक्झाम्पल ऑफ शौर्य मूवी इज बॉस हॅज अ ऑर्डर हिम टू शूट इनोसेंट चाइल्ड एंड ही किल्ड हिज ऑफिसर अच्छा सो इम्पोर्टेंट मॉडल ही वाज इनोसेंट एंड दैट मॉरली ही वाज मॉरली वाज राइट ही दैट इज नॉट फॉलो द सीरियस वन अच्छा मॉरली ही वाज राइट बट नॉट फॉलो द सिंगल वन फॉरगेट अबाउट मूवीज वेरी गुड स्टिक टू द ऑर्डर एंड नो इंडियन इन द वर्ल्ड विल आस्क यू टू शूट इट नोबडी क्लियर Nobody will ask you to do anything that is illegal. So first put this in your mind. Clear? The system which you are entering into, it means you are looking at it at a very negative aspect. है ना? मैं तो ऐसा interpret कर रहा हूँ. नहीं, ये पढ़े ऐसा नहीं है. This is not like that. It is कि ना, seniors has asked me, so he must have asked me the right thing to do, and this is what I'm supposed to do. मतलब command center मतलब plan पाता तो ना? ठीक है ही सेंड मी मैप एंड एवरीथिंग ही टेल्स मी हाउ टू एंटर एंड एवरीथिंग समटाइम्स ऑन ग्राउंड आई फील कि नहीं नहीं दिस इज दिस शुड बी माय एंट्री पॉइंट दिस शुड बी माय एंट्री पॉइंट बट व्हाट कैन आई डू एनीथिंग अबाउट इट आई हैव टू गो द वे दे हैव टोल्ड मी क्लियर सो आई हैव टू फॉलो ऑर्डर्स एंड सीएपीएफ में ऑर्डर्स इज एवरीथिंग सो व्हेन इट कम्स टू मॉरलिटी एंड ऑर्डर्स सो आई फॉलो ऑर्डर्स वेरी जेंटल वर्ड इफ द ऑर्डर अफेक्ट्स ठीक है व्हाट यू से और थ्रेटन्स द लाइफ ऑफ अ फोर्थ पर्सन आई विल स्टिक टू द ऑर्डर एज फार एज पॉसिबल एंड ट्राई टू डिवाइस द गोल्डन मीन ठीक आहे हेच करू शकतो टोटली ऑर्डर डिनाय करू शकतो का नाही टोटली जर यांचा थ्रेट जर आपण हे केलं तर मला फॉलो होतील का नाही मग याचा उत्तर काय की आय ट्राय टू स्टिक टू द ऑर्डर्स एज फार एज पॉसिबल बट एट द सेम टाइम आय विल डिवाइस अ गोल्डन मीन विच विल रिड्यूस द थ्रेट ऑन माय कंपनी ऑन माय बटालियन ऑन माय सेक्शन ऑन माय प्लाटून क्लिअर डिसेंट आन्सर सर Priority to the order. Suppose there is an order to attack in a place where the risk is high. Can you do it? This is the agility. First of all, you are going for that. Why are you going in? Why is not the police services going in? Why are they not going in? Because they are not trained. Because they are not trained. You are going in because the risk is high. And they are saying that the risk of The risk of person under my command, the threat to them, the threat to their life is very high. Who is saying that? Command center. The command time gives you the order that you follow this order, but you know that if you follow that order, then there is a greater risk to your. The risk to me, same question. Same question, telling you, sir. Na, this is what I am. कि इसको देखना. फोर्स को देखू मेरे पीछे जो खड़ी है क्योंकि मैं उसको लीडर हूं या मैं ऑर्डर्स फॉलो करूं तो मैंने पता है ना ऑर्डर्स में तब तक फॉलो करूंगा जब तक मैं कर सकता हूं लेकिन जब थ्रेट पे ज्यादा बल आएगा तो आई विल डिवाइस अ गोल्डन मीन एक बीच का रास्ता ढूंढ के आई विल ट्राई स्टिक टू द ऑर्डर्स एज फार एज पॉसिबल ठीक है सी यू आर अ कमांडर राइट वेन थिंग्स आर गोइंग आउट ऑफ हँड थ्रेट वाढला तर रेट्रीट तुम्हाला करायचंच आहे रेट्रीट तर तुम्हाला भागच आहे तुम्हाला करावंच लागणार आहे ठीक है ना आज बचेंगे तो कल मारेंगे सिंपल एज दैट है ना तो रिट्रीट करो वापस जाओ तो ये बोल नहीं सकते बराबर के अंदर कि नहीं मैं रिट्रीट कर दूंगा फिर पांच दिनों में कल मारूंगा नहीं नहीं यू कैन नॉट से दिस बिकॉज फिर कल तुम रहोगे नहीं पोस्ट में तुमको निकाल देंगे नहीं है तो व्हाट यू हैव टू डू इज आई स्टिक टू द ऑर्डर्स एंड आई विल फाइंड द गोल्डन मीन ये जो मैंने थ्रेड जी मजा मांगे फोर्स हो गई जैसे कमी बस सेकंड बेस्ट आंसर आप सकते
not created. This is the first time you have created. Is that certain things which are detrimental for our progress? Bilkul. See, this is a very good question. Example, something is going wrong in your mess. Paisa se bahar ja rahi hai. Theek hai? So being a member of the discipline force, it is your prime duty to report it on paper to your superior officer as soon as possible. Theek hai? This is, I would like to state a few things. This is what is happening. So kindly look into this matter urgently. Or you can directly go and meet your senior officers and inform him, ki sir, I am suspecting something. So it is submitted for your kind perusal and action. Please take a look at it. And if immediate senior is involved, you go to his immediate senior. If his immediate senior is involved, you go to next immediate senior. Okay. But there is a way. It did not go to anyone. Just make an official letter, it goes to everybody. Clear or not? Just make an official letter, it goes to everybody. Baat khatam ho gaya. Duck mein dal do, official ho gaya. Hai na? Hey, practical. Hey, jo hame roz karte hai. Hai na? सगळीकडे बट प्रॅक्टिकली यूज इन दिस फोर्स होंगे कारण की आर्मी जे शब्द वापरेल ते फार आर्मी स्पेसिफिक आहे ठीक आहे ना त्याच्यामुळे देअर वॉज अ क्वेश्चन आस्क टू वन ऑफ माय फ्रेंड इंटरव्ह्यू दॅट इन नक्सलाइट्स एरिया नॉर्मली पोलीस पर्सन्स आर इन्वॉल्व इन टेक इन गेट मेडल्स व्हॉट डू यू थिंक नो नॉट ट्रू ठीक है सर आई बिलीव दैट बीइंग अ फोर्स मेंबर देर आर वेरी लीन अमाउंट ऑफ चांसेस दैट दिस माइट हैपन रेस्ट ऑफ एलिगेशन विच आर येट टू बी गिवन एंड द प्रूवन केसेस आर देयर विच आई अग्री बट दे आर वेरी फ्यू एंड मोस्ट ऑफ देम आर पनिशड संपला विषय तुम्हाला काय करायचं ना ठीक है अभी आई रिप्रेझेंट माय फोर्स इन टू डिबेट कॉम्पिटिशन ठीक है आई वन इट 3 times नॅशनल लेवल सगळ्या फोर्सेसला आलो तर हाच क्वेश्चन मी त्याच्यामध्ये असतो हाच क्वेश्चन असतो ज्याच्यावर 3 वर्षापासून डिबेट चालू आहे हाच क्वेश्चन ठीक आहे त्याचा एक मस्त आन्सर याच आहे की रेस्ट ऑफ देम आर एलिगेशन अँड येट टू बी प्रूव्हन द प्रूव्हन द गिल्टी आर ऑलरेडी फेसिंग द पनिशमेंट अँड जस्ट बिकॉज ऑफ सम फ्यू द होल फोर्स ऑर द होल सीएपीएफ इज गेटिंग टार्निश्ड कळलं सिम्पलच आहे सिम्पल आन्सर आणि टू द पॉइंट एफएसपीए जम्मू काश्मीर मध्ये आर्मी पोलीस आहे तर सीआरपीएफ पण काय मी क्वेश्चन विचारलं होतं की तुला असंच विचारायचं असंच विचारायचं एक जनरल डिस्कशन ठीक आहे त्याचं सांगतो विचारतो जम्मू काश्मीर सगळं मोस्टली लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम मोस्टली कसं इन्फिल्ट्रेशनमुळे तो व्हॉट विल यू नीड यू विल नीड अ सीएपीएफ ठीक आहे यू विल नीड आर्मी अँड यू विल नीड स्पेशल ऑपरेशन ग्रुप एसओजी ऐकलंय ठीक आहे वाय डू यू नीड एसओजी एंटर इन हायजेक सिच्युएशन हे म्हणजे कळणार तुम्हाला बाकी सिच्युएशनसाठी तुम्हाला एसओजी पाहिजे म्हणजे कुठेतरी होल्डअप एरिया तुम्हाला तिथनं तुम्हाला टेरेस बाहेर काढतो तुम्हाला एसओजी लागेल सीआरपीएफ तुम्हाला बाकी रायटर्स वगैरे जे आहेत एरियामध्ये जसं एक्झाम्पल जम्मू अँड काश्मीर स्टोन पेंटिंग आहे तर युनिट सीआरपीएफ फॉर दॅट टू हेल्प द लोकल पोलीस
CAPF is to help the local police. CAPF is to help the local police, basically. Okay? म्हणून हे सगळे फॅक्टर्स तिकडे येतात मग तिकडे एनआयए पण येईल नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी पण येईल सीबीआयला पण जावं लागेल केसेस इन्व्हेस्टिगेट करायला सगळे फॅक्टर्स प्लेस होतील बरोबर सो यु नीड ऑल द फॅक्टर्स वाय यू नीड ऑल द फॅक्टर्स आय टोल्ड यू सिक्वेन्शियल इन्फिल्ट्रेशनमुळे आर्मी तिकडे पाहिजे बीएसएफ पाहिजे ऑपरेशनसाठी एसओजी पाहिजे सीआरपीएफ पाहिजे लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन हँडल करण्यासाठी है ना आणि बाकीच्या गोष्टी विल फॉलो ते डिपार्टमेंटल ना इट्स अ व्हेरी गुड क्वेश्चन हियर जम्मू काश्मीर मध्ये ना देर इज अ सेंट्रल कमांड सेंटर ठीक आहे तर एव्हरीबडी गेट्स सिग्नल म्हणजे मेसेजेस फ्रॉम देर अँड एव्हरीबडी रिपोर्ट्स देर हे कॉमन आहे बट व्हॉट यू कॉल इट जे फोर्सेस मध्ये आपसा जो कम्युनिकेशन नाही होता है ना वो तो होता है सो इट इज जो क्वेश्चन है आपका येस उसका आंसर इज येस होता है कोऑर्डिनेशन ना कोऑर्डिनेशन नहीं होता है बहुत बार बट दैट इज ड्यू टू लैक ऑफ से कम्युनिकेशन फेलियर और सम थिंग्स हैपन सो फास्ट दैट यू आर नॉट एबल टू रिपोर्ट देम और नोबडी सर्वाइव्स टू रिपोर्ट देम समटाइम्स ठीक है ना तो इट हैपन्स बिकॉज ऑफ दैट बेसिकली वैसे वी आर वेरी वेल कनेक्टेड गुड कमांड सेंटर इज देयर एवरीथिंग इज देयर एएफएसपी का आपका एक दूसरे क्या मानते हैं अवेलेबल एकदा काय करते एएफएसपीचे प्रोव्हिजन वाचून जे जे प्रोव्हिजन आहेत ना छोटेसे प्रोव्हिजन साधारण मेन मेन लक्षात ठेवायचं अरेस्ट विदाउट अ वॉरंट कळलं का जे बेसिकली सिव्हिलीज ना माहीत पाहिजे आहे ना यू कॅन कीप अ पर्सन फॉर मोर देन 24 आवर्स इन टू कस्टडी फॉर इंटरव्ह्यू पर्पज ठीक आहे यूज ऑफ वेपन्स इज परमिटेड ओनली अँड ओनली इन आरओपीडी म्हणजे राईट ऑफ प्रायव्हेट डिफेन्स मध्ये कळलं का हे सगळे जे प्रोव्हिजन आहेत वाचून पहिली गोष्ट एएफएसपी मध्ये काय करायचं दुसरं एक लिस्ट काढायची की एएफएसपी ज्या ज्या एरियात लागले त्याची लिस्ट काढून द्यायची तिथे कुठले कुठले फोर्सेस आहेत जसं राष्ट्रीय रायफल्स आहे ठीक आहे ना आसाम रायफल्स आहे हे सगळे तिकडे काम करतात त्यांना अदर सीएपीएफ मध्ये इट इज बेसिकली एएफएसपी इज गिव्हन फॉर द रिजन नॉट फॉर द फोर्स कळलं की नाही कळलं बेसिकली म्हणजे त्याचा मोटिव्ह काय इट इज फॉर अ रिजन एकदम डिस्टर्ब रिजन मध्ये आपण एएफएसपी राहतो पण ही फोर्स डिस्टर्ब काम करते म्हणून आपण या फोर्सच्या हेल्पसाठी एएफएसपी नाही राहतो कळलं की नाही कळलं यु गेटिंग मी ना एएफएसपी इज फॉर अ रिजन ठीक आहे सो ऑटोमॅटिकली व्हेअर वर्क्स इन साइड इट गेट्स दोज राईट बट इट इज स्पेसिफिकली फॉर पोलीस अँड राष्ट्रीय रेफ्यूज आणि असं आणि तिकडे तेच काम एपीएसपीच्या सीएपीएफ वगैरे आउटर बोर्ड इंदर मध्ये जिथे मेन डिस्टर्ब तेच काम करतात जिकडे मेन लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम्स आहेत किंवा टेस्ट पे रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत तिकडे माझ्या हेड्स ऑफ फोर्सेस द ग्रेड्स ना अपर ग्रेड्स असं म्हणायचं आहे ना जे वरती आयपीएस आता हे हा क्वेश्चन ना तुम्हाला याच्यात विचारणार इंटरव्ह्यू मध्ये नाही विचारणार कारण की त्यांना माहिती ते काय असं त्यांना माहिती लॉबिंग म्हणून नाही ठीक आहे बट आय कॅनॉट से दॅट बेसिकली द स्ट्रक्चर इज मेड इन सच अ वे नाही इफ द स्ट्रक्चर इज मेड इन सच अ वे सर याचा आन्सर मी असं दिलं असतं सर इफ द स्ट्रक्चर इज मेड इन सच अ वे देर माईट बी सम रिझन इट इज एक्झिस्टन्स फॉर सच अ लॉन्ग टाइम सो अकॉर्डिंग टू मी सर इट इज राईट Sir, if you take a firm stand, now the forces have matured and they have got their own cadre officers. So let them ask that question. Again, they'll ask you again. But we think even the officers in the officer cadres are matured for particular forces. So then promotion avenues and everything can be opened, sir, in my opinion, so that even they might get a chance to lead their force. Okay. Sir, in case of international affairs, should we talk about Madhya Pradesh government or should we talk about this? You should not talk about the government at all. No, means current government's policy, foreign policy. Generally, they don't know. Like, tell me about the Indian-Nepal relations. Because, मी असं विचार करतो मला म्हणजे की मी कुठून स्टार्ट करू मग फॉर्मेशन ऑफ नेपाळ पासून स्टार्ट करू की फॉर्मेशन ऑफ इंडिया पासून स्टार्ट करू
की दोघांचं एकमेकांचा वाईस वर्ष असे अफेक्ट होणारच एकमेकांना. सो बेसिकली स्टार्टअप असेल सो प्रेझेंटली द करंट सिनॅरिओ इज आणि वॉट एव्हर यू नो अबाउट ठीक आहे ना की सम डेज लाईक वी हॅव क्लोज द बॉर्डर्स बिकॉज पॉसिबिलिटी ऑफ इन्फिल्ट्रेशन लॉट ऑफ गोल्ड स्मगलिंग टेक्स प्लेस फ्रॉम द सेम एरिया लॉट ऑफ फेक करन्सी enters into that area from that particular region, you know, lot of weapons are being supplied from that area to the reds, red will be mixers, you know, but me as a sir, I think CFF issue one is the main goal, you know, but I think it's a little similar question, the CFF issue one is the main goal, that's the stress goal, you know, to the point one, what the, and in general, you would expect it from me, you know, to me as a post with a lot of people, you know. There was recently there was a controversy that some of the post members are using social media to raise their grievances. Do we support them as an officer? No, we should not. Because there are so many grievance redressal mechanisms I told you right now. Okay. They should always go through proper channel. No, in any case that channel should be broken by anyone. Not even your jawan, your sub-inspector, not even you. Suppose that grievance is real. So you go to your immediate senior. And if he's not listening, there's a portal hai na available. Portal mein the mail goes to the DG, Director General of Police, and he has the obligation to reply you. There is no other choice given to him also. ठीक है ना? तो और क्या चाहिए? अब अच्छा DG भी नहीं सुन रहा है तो छोड़ ही दो फिर तो नसीब पे अपने मिलोगे तो क्या है? कोई सुन ही नहीं रहा तो क्या करेगा फिर? तो लास्ट ऑप्शन क्या बचता है ना? तो DG के पास जा रहा है मेल, Director General of Police, he will respond to your mail and immediately a call is placed directly. ठीक है? Immediately, as soon as the mail goes, immediately a call comes to your head office. हेड ऑफिस से इट कम्स टू योर जोनल जोनल से लेके जहां का यूनिट है वहां इमीडिएटली विद इन से अभी प्लेस अगर किया है और डीजी मेल में चला गया है अगर रात को लेट गया तो बात अलग है पर अगर दिन में गया तो फॉर्ट अलग है दस पंद्रह मिनट भी नहीं होता ऑनलाइन ग्रीवेंसेज आर ट्रीटेड वेरी वेरी सीरियसली बिकॉज इफ ग्रीवेंसेज आर इंक्रीजिंग इन फोर्स मेंबर सो दिस इज द क्वेश्चन दैट कैन बी आस्क्ड यू कि व्हाई आर द ग्रीवेंसेज इंक्रीजिंग इन फोर्स मेंबर सो यू कैन राइट दिस डाउन सबसे पहला ग्रीवियंस है छुट्टी का छुट्टी नहीं मिलती कम मिलती ठीक है ठीके? दूसरा सबसे बड़ा ग्रीवियंस है कंटिन्यूस मूवमेंट ऑफ द फोर्स आफ्टर सेइंग दिस I would say they are continuously away from the ground. Sir, why the attrition rate among the officers is more in CAPF? Look for officers also. Same, same. We each can have something. We sab ke andar ek hi hai. Theek hai na? और ऑफिसर्स में एट्रिशन रेट का और एक रीजन ये भी है पहले मैं कॉमन पॉइंट बता देता हूँ देन आई कम टू ऑफिसर्स ठीक है बिकॉज आई हैव सम पर्सनल एक्सपीरियंसेस आल्सो एग्जांपल इफ आई लीव टुमारो व्हाई विल आई लीव आई वुड थिंक अकॉर्डिंगली ना कि मैं क्यों छोड़ूंगा ये तो सोचते हैं ना ये तो करते हैं हम लोग कि वाई बस वो मैं बताऊंगा इसके बाद अगर आप पूछे लिविंग कंडीशन Not that good all the time. This is important. Like if Bharat was peace posting, my sister was 2 months around. Okay. Promotion. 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 Big time lapse. Till the time he becomes head constable, he has lost all the hope. Disgruntled us, ठीक है ना? Sir, even after we are saying that promotion avenues are very less, and if you still ask, still you want to join? अरे नहीं नहीं नहीं, ये तो I'm just giving you common points, ठीक है ना? ये सब बहुत सोच समझ के बोलना है, क्योंकि ये फिर उल्टा पड़ेगा आपके ऊपर. You getting me ना? तो फिर ये they'll start directing your interview. ये उल्टा हो जाएगा ये बहुत सोच समझ के बोल रहा है ये सब कुछ ये जो भी मैं लिखा रहा हूँ ना दिस इज द मेन रीजन बट अगेन ओके ऑल दिस आर प्रॉब्लम व्हाई यू जॉइनिंग द फोर्स
इनको डिप्लोड हो जाएगा फिर उस मोमेंट पे अगर घबरा गए तो आंसर नहीं कर पाओगे है ना तो ये बहुत सोच समझ के बोले तो वे यू पुट इट ऑल्सो इज वेरी इंपॉर्टेंट है ना इट इज द मोस्ट इंपॉर्टेंट थिंग हाउ यू पुट इट अप ठीक है ना करते कि नहीं करते अरे तो थोड़ा ठीक करते है ना ठीक फरक ही नहीं फरक है ना जब मैं सेकंड सेंटेंस बोलो तो जास्त वाटल कहीं गॉन गेस टाइप ठीक है ठीक है तो दोगा तो सेमच है बट द वे आई पुट इट अप वाज वेरी डिफरेंट मेनी मोर फैक्टर्स दैट यू कैन थिंक ऑफ बट दिस आर द मोस्ट इंपॉर्टेंट सैलरी बेनिफिट ठीक है सैलरी तो अच्छा एज कंपेयर टू डिफरेंस हम जाने से पहले डिस्क्रिप्टिव लग रहे हैं चलो क्योंकि फर्स्ट ऑफ ऑल दिस व्हाट यू से वॉर गोइंग ऑन बिटवीन कि उनको इतना सैलरी क्यों है उनको इतना कम क्यों है ना पहले चल रहा है तो आप बाद में कीमत डालो उस समय ठीक है ना थोड़ा थोड़ा छोटा छोटा ये समझ के बोल रहे कि मैं आपको ज्यादा बता दिया तो आपको कम थोड़ा सा बोल रहा है ना एकदम एकदम जाते एकदम इट विल बी सीन एज अ वेरी वेरी नेगेटिविटी है बहुत नेगेटिव बोल रहे हैं बस दो तीन पॉइंट बोल रहे कि लीव नहीं मिलती है और तुम्हें लिविंग कंडीशन करा दे सकते आंसर देना भी है और बाकी क्वेश्चन से बचना भी है ना हमको है ना नहीं तो बाकी क्वेश्चन बहुत हेवी हो जाएंगे फिर आंसर नहीं कर पाओगे और एक बार वो हेवी होने लगे ना फिर थोड़ा सा मार्क्स लेने में मुश्किल हो जाएगा फिर भले आपके इंटरव्यू इतना भी अच्छा गया क्लियर है भाई आई एम वेरी प्रैक्टिकल है ना इसमें ये मत सोचना कि अरे मैजिक नहीं हो रहा है मैजिक नहीं होता है ठीक है और बताओ नक्सलिज्म इज द बिगेस्ट सिक्योरिटी थ्रेट ऑल द सेम एफ आर डिप्लॉयड इफ दे आर स्टिल द प्रॉब्लम इज नॉट सॉल्व्ड ऑल आर नॉट डिप्लॉयड CSF is not directly deployed for anti-missile operations. But if they say that still the problem is not solved, don't you think so it is a problem of CSF? No. They are unsuccessful. Like this, they are asking. If I were you, I would say, nationalism is basically an industry. You have to take it. And it is very true. It is very true. How it is an administrative problem? Developmental problem, worse. It is not the CAPF problem. CAPF is coming into existence and the number are increasing because the administration is still not able to control the developmental menace. Is it true or not? If the administration is not good, development is not good, CAPF is not good. You would have reduced instead of increasing. Earlier it was used to be developmental problem, but now it is largely law and order problem. No. It is still a developmental problem, I would say that. Because if I say this now, hey, this is all you're saying is very correct, yeah. But I am talking only in interview sense. So there are some things you need to forget now. Literally forget, but shift delete. Yeah, na? Usme se ek hi hai. Nahi, nahi. Shift development ka problems hai. Law and order problems. Tabhi jaunga main uske upar. Ki matlab abhi jaise chata ke wo khodne lage. If they are digging in deep, then only you say all these things. Otherwise, you stick to the developmental problems that you have. ठीक है ना एंड डेवलपमेंट नहीं है इसीलिए तो लॉ एंड ऑर्डर बन रहा है लॉ एंड ऑर्डर इसमें डेवलपमेंट नहीं हो रहा है ये तो बात की कहानी है ये तो अभी की कहानी है ये इट्स अ साइकिल बट फर्स्ट लास्टली डेवलपमेंट है फर्स्ट तो ये है अंडा है कि मुर्गी इधर पकड़ा है इधर वो अंडा ही था ठीक है ना उसी का मुर्गी बन रहा है क्लियर है तो वी नो फॉर श्योर डेवलपमेंटल एंड देन लॉ एंड ऑर्डर फॉर श्योर नो डाउट इट स्टार्टेड एज अ डेवलपमेंटल प्रॉब्लम Naxalbari village? Is it true? Yes. Started as a it was a peace movement? Started as a peace movement? Please. Do you think CISF in India can be replaced by private security agencies? No, I cannot. And no support. Reasons. Hey, reasons. The law in India states that you cannot carry a particular caliber of gun above that particular caliber of gun. Example, civilian bore we call it 0.22. ठीक है 0.22 ठीक है इससे लड़ लोगे ना सबसे लड़ लोगे ना ओके दिस इज अ वेपन ओनली फॉर डी कैपेसिटेटिंग द इंडिविजुअल क्लियर डी कैपेसिटेटिंग द इंडिविजुअल इट मीन्स कि इफ दिस बुलेट एंटर्स योर बॉडी एक डेटरेंस आ जाएगा आप फर्दर फाइट नहीं करोगे Can you kill with this? No, you cannot. Right? If shot at the right place, you can obviously kill by stone also. But you cannot kill by this largely. So, first of all, you cannot give armed
what do you call? There's a particular word. You cannot give small arms, small weapons, operational arms. Okay. You cannot give operational arms to a private security. First, second, CISF is well trained force for management. Whatever company you are placed in, it is well trained for that. Say, example, airport. Airport security is a different section. We are very well trained. We have a aviation security course to be carried. We have our own firefighting system to be carried out. Okay. A private security cannot have all these aspects. The training, the different types of scenarios that we are working. So private security cannot have this aspect, so it cannot be replaced. Okay. So what are the points of the name? First aspect, लिखना है तो लिखो, training लिखो, उसके बाद लिखो arms का aspect बताया ना मैंने, operational arms का aspect है, plus diversified and intensive training, इसी में लेगा मतलब, diversified and intensive training. दूसरा है FSTI मतलब फायर एंड सेफ्टी इंस्टीट्यूट भी हम लोग चलाते हैं CISF में. इट इज द बेस्ट इन इंडिया. तो और क्या है इसमें, और क्या आएगा, वेरी हम्बल फोर्स है ना, मैंडेट डिसिप्लिन. मैंडेट इज सिंपल नॉर्मल शब्द सांगतो, जे पण विकत घेऊ शकता त्यांची कॅपॅसिटी आहे, हा मैंडेट आहे. पण व्यवस्थित सांगायचं म्हटलं इंटरव्ह्यू मध्ये, तर मैंडेट असा आहे कि योर कंपनी और से बीपीसीएल एग्जाम्पल, तो इट शुड बी दैट इम्पोर्टेंट. फर्स्ट ऑफ ऑल इट शुड बी अ वेरी इम्पोर्टेंट कंपनी फॉर डेवलपमेंटल गोल ऑफ इंडिया. ठीक है, फर्स्ट. सेकेंड, एसेट इट शुड हैव अ लार्ज एसेट वैल्यू टू बी प्रोटेक्टेड और स्लैश नेशनल इम्पोर्टेंस. तो नेशनल इम्पोर्टेंस में क्या आएगा, एग्जाम्पल सोलार जंग म्यूजियम. ठीक है, इट हैज बोथ. Taj Mahal. It has national importance, international importance, Red Fort. You know? So it should be of some considerable importance. Next, where security is concerned, or security cannot be compromised even for a second. Example, DMR. Example, airports. Example, ports. Where you cannot compromise security even for a second. Clear? So this is its mandate. ब्रॉड टर्म्स मध्ये. बाकी तर मग तुम्हाला कुठे कुठे डिप्लॉयड आहे माहितच आहे, डायरेक्ट सांगायचं म्हटलं तर. कळलं? लार्ज असेट व्हॅल्यू, नॅशनल इम्पॉर्टन्स, वेर सिक्युरिटी कॅनॉट बी कॉम्प्रोमाइज, वेर पब्लिक कंटिन्युअस पब्लिक डिली. दिस इज कंटिन्युअस पब्लिक डिली. हे बुक झालं. वन ऑफ द रिझन इज वाय CISF कॅनॉट बी रिप्लेस्ड इज बिकॉज CISF is providing security on the behalf of the government. Hmm. Okay, government is taking responsibility of providing security. That private agencies cannot do. Government can vouch for private agencies. Why would government vouch for private agencies? In the security business, you cannot risk it. One of the couple. How many books? Mock interviews. How many? पण तीन नंतर मी येतो झालो, मला कळून गेलं होतं की मला मी तीन नंतर गेलो होतो, तीन दिले. तर प्रत्येकाचं हे आहे की किती द्यायचं आणि मला थोडं टाईम पण मिळतो. सर, आस्क दॅट बी आय पी सिक्युरिटी इज सो इम्पॉर्टंट इन अवर कंट्री और पब्लिक सिक्युरिटी शुड बी इन अवर प्रायोरिटी. हा, तर असं डायरेक्ट विचारलं की व्हीआयपी ऑर द प्रायव्हेट, तर मी म्हणलं सर बोथ आर इम्पॉर्टंट. ठीक आहे, अँड वी आर प्लेसिंग द सेम एम्फोसिस ऑन बोथ ऑफ देम. इंडिया इज व्हेरी गुड यार, मतलब यू हॅव टू जस्ट पुट इट इन साइड युअर माइंड नाउ. यू कॅनॉट आन्सर एनिथिंग अगेन्स्ट दॅट. ठीक आहे ना, चलो मार्क्स नाही मिळेंगे, मार्क्स जाएंगे तो नहीं. आप ऐसा बोलोगे मार्क्स जाएंगे, ऐसा नहीं बोलोगे, हमेशा गोल्डन मीन की बातें करोगे, हमेशा बोलोगे नहीं नहीं बहुत अच्छा है, मेरे को लगता है इंडिया पॉजिटिव चल रहा है. एटलीस्ट पॉजिटिव एटीट्यूड तो दिखेगा यार. बोथ
प्रोविजन स्ट्रक्चर सर त्याच्यात पॉलिसी पॉइंट ऑफ व्ह्यू बघितलं बॅलन्स टू ते सर मेंटेनन्स पण आहे इंटरनल सिक्युरिटी पण सेफ्टीचे इंटरव्ह्यू सर पूर्णपणे सिक्युरिटी पॉइंट ऑफ व्ह्यू मध्ये नाही हे बघ ठीक क्वेश्चन कसा विचारला जाईल आता याच्यावर तुझा आन्सर डिपेंड करतो मी तुम्हाला दोन्ही एस्पेक्ट सांगतो रोईंग याचं ठीक आहे दोन्ही एस्पेक्ट रोईंगला पुस्तक मी स्वतः इकडे मी थोडे दिवस पोस्टेड होतो तुम्हाला फर्स्ट हँड एक्सपिरियन्स आहे इलेक्शनच्या वेळेस थोडासा मुद्दा ड्रॉपआउट झाला होता इलेक्शनला मी तीन कंपनी पार्टी होतं त्यावेळेस दोन होतं दोन कंपनी मी करत होतो आणि आय वॉज देअर आय इट स्टार्ट माझ्यासोबत सीआरपीएफ वगैरे सगळे होते तिकडे गेलो होतो बंगालला पण तसा रेफ्युजीचा प्रॉब्लेम होता बंगालला कॅटल स्मगलिंगचा प्रॉब्लेम पण डिप्लॉय केलं होतं मी पण गेलो होतो मला तो बऱ्यापैकी प्रॉब्लेम असला म्हणजे ऍटलिस्ट आय नो व्हॉट इट इज म्हणजे वाचून नाही मी बघितलं डोळ्यासमोर मी बघितले हो तर कॅटल मूव्स रात्रीच्या अंधारात कसं त्याला इंजेक्ट करताना कसं जाता सीन हिट बाय माय आईज है ना तुम्हाला तो फर्स्ट हँड एक्सपिरियन्स आहे आय विल शेअर समथिंग विथ यू व्हेरी प्रॅक्टिकल पॉइंट सर ग्रोइंग याच्यामध्ये पहिलं ह्युमॅनिटेरियन बरोबर ह्युमॅनिटेरियन मध्ये काय काय ह्युमॅनिटेरियन मध्ये की दे आर नॉट सेटल्ड दे आर रेफ्युजीज दे डू नॉट हॅव एनी वेअर टू गो ठीक आहे त्यांना पालन पोषण न्यूट्रिशन जे पण तुम्ही एचडीए वगैरे वाचलाय ते सगळे पॉईंट पुसला ह्याच्यात ऍड करा क्लिअर क्लिअर ना तो बिंग अ डेमोक्रेटिक कंट्री बिंग अ डेमोक्रेटिक कंट्री वी सपोर्ट दॅट ह्युमॅनिटेरियन ग्राउंड आता तुम्ही इकडे या देन विल यू कॉम्प्रोमाइज ऑन सिक्युरिटी इश्यूज ऍट द सेम टाइम वी कॅनॉट कॉम्प्रोमाइज ऑन द सिक्युरिटी इश्यू ठीक आहे हे तुम्हाला म्हणायचं फरक ठीक आहे मग हाऊ विल यू कीप अ चेक तर रोहिंग्या ऑफेंडर्स जे आहे यांची तुम्ही पडोसी कंट्रीजना लिस्ट घ्या ठीक आहे यू टेक ऑल द आयडेंटिटीज यू प्लेस अ चेक ठीक आहे अँड यू कॅन कंट्रोल इन दॅट वे बरोबर यू कीप स्ट्रिक्ट विजिल ऑन द बॉर्डर गो युअर एंट्री यू कॅन फ्रिज देम यू कॅन टेक देम इनसाइड आपण एअरपोर्टला करू शकतो आपण इकडे करू शकतो क्लिअर आहे दिस इज वन थिंग मग विदाउट वेपन्स पण तर टेरिस्ट वगैरे आतमध्ये येतील असं तुम्हाला विचारलं की बट दिस इज व्हेरी रिस्की इफ यू आर अलाउइंग देम इनसाइड देन इवन टेरिस्ट कॅन पास इनसाइड तर म्हणायचं की सीइंग द सिक्युरिटी seeing the humanitarian view of this large group theek hai man we can always compromise theek hai no option no other option na tumhala sangitlas hai ki itna telephone hai but seeing the humanitarian view if you are able to save lakhs of people theek hai then that much should be compromised simple clear hai clear vatta na aikala thoda sa vichitra vatta pan practical tens karto apan kay karto kay सगळ्यांना माहिती आहे प्रॅक्टिकली घेत ठीक आणि येतात पण नो डाऊट म्हणजे येत पण असत कोण असत ठीक आहे नेक्स्ट इवन द सिक्युरिटी फोर्सेस कॅरी ऑन द ह्युमॅनिटेरियन वर्क दे डिस्ट्रीब्युट कंबर्स दे डिस्ट्रीब्युट फूड दे डिस्ट्रीब्युट मेडिसिन दे गेट वॉट इज अ मेडिकल कोर टू द प्लेस टू हेल्प दिस रोहिंग्या मुस्लिम्स ठीक आहे ना तो सिक्युरिटी फोर्सचा हा पण एस्पेक्ट टाकायचा आहे बरी क्वेश्चन असा विचारला असो but you have to lighten up the security force theek hai yes my all the problems but still the security forces are helping this people how much force medicines except building them shelters and up giving them clean food and water to drink looking after the nutrition and everything plus the thing what is important is the positive ways so important is like but the terrorist kasa bolta yala pahije terrorist kasa bolnyasathi kashi practices pahije kalla na आता तुम्हाला किती निगेटिव्ह विचार मी पॉझिटिव्ह सांगणार तुम्हाला मला ती सर्वच पडली मला माहित ना काय काय म्हणजे मला प्राव देणार तुला बोलताना पॉझिटिव्ह इट इज व्हेरी इम्पॉर्टंट सिलेक्शन ऑर्डर इट सबसे पहिले तो इट हेल्प्स टू बिल्ड ट्रस्ट बिटवीन सीएपीएफ अँड पीपल सेकंडली प्रॅक्टिकल विचार इट गिव्ह यू लॉट ऑफ इंटेलिजन्स इंटेलिजन्स ठीक आहे थर्ड By doing many selection program, you get accustomed to the people's customs, tradition, and very important the topography of the area. Third one, you get accustomed to the people's traditions, custom, culture,
and very important topography of the area. ठीक है, that is very important. तेज सगळे त्याच्यामुळेच तर थोडस लॉस आहे आपल्याला टोपोग्राफीमुळे. टोपोग्राफी हेच तर सगळं आहे का जातो. ठीक आहे, डायरेक्शन ऑफ रिसेस आहे. डायरेक्शन ऑफ रिसेस आहे. रिसेस आहे. आता जो डिसिजन आहे डिसिजन घेण्यात येणार आपण जर तुम्हाला स्टँड घ्यायचं की डायरेक्ट नाही झालं पाहिजे तर राईट करायला लागेल. नको ना अपोज करून घेऊ शकतो. म्हणजे काय वाटतं तुम्हाला? मला तेच वाटतं अपोज करणं इज व्हेरी डिफिकल्ट नाव बिकॉज सुप्रीम कोर्ट असेल ना वरती न्यू डॉक्स झाले होते. सो मेनी प्रोटेस्ट वगैरे आर्टिकल्स आहेत पण तुम्हाला ते मला वाटतं मुश्किल होतं. फ्रॉम द न्यूज पेपर सर व्हॉट वी हॅव अंडरस्टूड दॅट इट इज मच हाइप एक्झॅजरेटेड. ज्युडिशियरी हॅज ओनली सेड दॅट व्हेरी इट शुड बी व्हेरीफाईड व्हेदर दॅट पर्सन हॅज कमिटेड एनी क्राइम. First verification should be there and then you should be convicted for that. Here there is no question of any dilution. Judiciary has only said that. The dilution from the existing. Existing only dilution. Yes, yes sir. Pahle ko strong hota na. Ki. Tumhala prove kara lagayate ki tumhi guilty nahi hai. The burden of proof lies upon you. Theek hai na? Not on me. Because I've said it. It's just like the party said the question about it. I would support the government and I would not go into this. They are sensitive issues. Sir, let me further respond to the interview. The community has completed any attendees, CSF reference that key court mentality, just the way to work for the panel. Could you put your mentality? Court mentality. मी सांगतो काय म्हटलं. एक ब्रिगेडियरचा पॅनल आहे, एक एअरफोर्सचा पॅनल आहे. हा असं ना ब्रिगेडियरचे पॅनल मोकले होते आणि तिकडे पण एक असाच एक पॅनल आहे. तर तू ब्रिगेडियरचं पॅनल तर म्हटलं गेलं काय सीएस काय काम नाही करत काय ना. आणि फोर्ट मेंटॅलिटी फोर्ट मेंटॅलिटी म्हणजे एका जागेवर काम करतात तिकडे असतात काम केलं की घरी मग काय घेण्यात येईल बरोबर ना. याला मी कसं टॅकल करणार? आता मी जास्त चांगल्या प्रकारे टॅकल करू शकतो. एअरफोर्स वाला विचारलं की सीएसएफ काही काम नाही करत आहे, फोर्ट मेंटॅलिटी आहे. ठीक आहे, तर तुम्ही का सीएसएफ ला चालत, तुम्ही सीएफ बीसीएफ ला का नाही जात बरोबर ना. तर पहिला आन्सर आहे सर माझं पहिलं ओके सर. सिन्स द इन्सेप्शन ऑफ सीएसएफ अँड इट्स इंडक्शन ऍट द एअरपोर्ट देर इज नॉट अ सिंगल अटॅक ऑन द एअरपोर्ट. ठीक आहे ना, स्टॅट्स तर मला सपोर्ट करतायत, करतात की नाही करतायत? गप झाला एअरपोर्ट झाला दुसरं सांगतो लिहून घ्या. इज नॉट अ सिंगल अटॅक ऑन एअरपोर्ट. दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशन बिंग एट द हार्टलँड ऑफ दिल्ली विच इज द मोस्ट टार्गेटेड एरिया ऑफ द टेररिस्ट इज येट अनटच्ड बाय देम. खरे की खोटं? कशामुळे पण नसतील खरं, मला काय करायचं? स्टॅट्स काय सांगतात? ठीक आहे ना, आणि हे एअरपोर्ट सरांना काही तोंड आहे का बोलायला? ठीक आहे, अजून कानपूरपर्यंत डी मस्ती पर्यंत आलो. ठीक आहे ना सर, इफ इट वुडंट हॅव वर्क देन द मोस्ट इम्पॉर्टंट ऑर्गनायझेशन इंडिया नॉट आर्मी इंडिया BRC, ISRO, wouldn't have been given to the most elite force here, sir. Bola tu. True or not? DRDO pan dena rahe amala. Bola RP kadna kadu. Chalu hai. Azun kaya paise? RPF kadna kadu na amala ta hai milta hai. Railways milta hai amala. RPF kadna kadu milta hai. Railways sa ji warehouse sa vagare stav na. Jikana ta park hota pa nada. Jikana maximum chori hota. Te saka amala milta hai. सायबर सिक्युरिटी विंग मिळते आम्हाला पूर्ण इंडिया सायबर सिक्युरिटी आम्ही लोक करणार.
चार दस काम करता था यूजर सर जनरल को स्क्रीन पे आस व्हाट इज योर व्यू अबाउट इन जम्मू कश्मीर नेम एंड नहीं नहीं दिस एयरफोर्स में चांगला प्रश्न है तो मतलब पोस्ट मस्ती करती ना सी मी मजा तो करेगा क्यों सर देर आर staunch evidence is that Air Force has failed so many times, even you cannot secure your own base, forget about talking about CSL. True or not? Yeah, it is true. It is true. ठीक है? NSG बुलाना पड़ता है. हाँ. NSG बोलने लगते, which is again comprised of CSL. CSL. NSG बोलते CSL बोला. So I would have answered this one. Force मस्ते पाएंगे. Is there a whenever there is an attack on Air Force? NH is being called, which is again a part of CLG. If they ask you, what is your general view about Jammu Kashmir? What is your opinion about Jammu Kashmir? This is a very tricky question. Huh? See, whenever I ask you to see a thing, what are the longer work? That's all they want to do. Suddenly, what is the thing? ठीक आहे ना मला विचारलं असतं ना मी सिरियस सांगतो म्हणजे मी प्रिपेअर केलं होतं कारण जम्मू काश्मीर इज अ व्हेरी डिसेंट प्लेस इट इज नोन ॲज द स्विझरलँड ऑफ इंडिया आणि मी फक्त त्याची ब्युटी बद्दल बोलू असतो इफ दिस इज टॉस्ट ऑफ मी यू व्हॉट डू थिंक अबाउट जम्मू काश्मीर इट इज अ व्हेरी प्रेफर्ड टुरिस्ट प्लेस ठीक आहे दल लेक इज अ व्हेरी सेरीन साईट इट इज गॉड्स ओन कंट्री मी काय बोललंच बसतो नाही आय एम व्हेरी सिरियस मी काहीच नसतो बोलतो मी का बोलू मी का नेगेटिव्ह रिगर बोलू मला चांगल्या गोष्टी दिसतात त्याची मी कशी बोलू दिस इज द पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आय एम टॉकिंग अबाउट सिन्स अ लॉंग टाइम कळते का तुम्हाला काय म्हणतो तुम्ही काही म्हणा तुम्ही असा की नाही असं नाही चालत असं चालत आय हॅव जस्ट शोन यू ना डोंगर बघ मी कुठे म्हणतो चढ त्याच्यावर की तू किती खोल आहे वरती जाऊन सांग मला नाही ना हेच मी म्हणतो क्वेश्चन ते एबीसी सांगितलं ना तुम्हाला ते हेच एबीसी हेच त्यांना विचारू दे यार Get the name, we are talking about the April discussion. Then you talk, okay, that time you are very, that time they are specific. Tell us the boiling situation, the law and order problem. Maktu Sanki, yes sir, there are law and order problem. Kashmiris have their own grievances which are not getting settled. So, talks from the government, you know, democratic principles should be applied in Valley. Hey, Sagala Bola, simple mission. Simple, simple. You know? डेमोक्रेटिक प्रिन्सिपल शुड बी कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर्स शुड बी टेकन इन प्लेस असे मोठे मोठे छोटे छोटे शब्द टाका कॉन्फिडन्स बिल्डिंग साठी काय करणार ते सांगा है ना रॅलीज टॉक्स है ना कंटिन्युअस टॉक्स आणि टॉक्स विथ द नेबरिंग कंट्री बिकॉज नो बडी वॉन्ट्स वॉर है ना व्हायलन्स इज नॉट द आन्सर फॉर एव्हरीथिंग हे सगळं बोलत ना तुम्ही नॉर्मल गोष्टी ते कसं करतो तुम्ही फसवून येतात ठीक आहे त्यावेळी फोर्सेस आता इथं ज्यावेळी बंद झाले त्यावेळी सोशल मीडिया ब्लॉक केला इंटरनेट डेटा नेटवर्क पूर्णपणे ब्लॉक केलं ते थोडस काय म्हणतात सिलिकॉन चार्जेस जाऊन राहतात म्हणजे पण प्रेफरन्स प्रेफरन्सच्या बाबतीत लॉ ऑर्डर मिळते स्विचिंग ऑफ डेटा फॉर सम टाइम ठीक आहे इट इज नॉट टोटली अगेन्स्ट सिव्हिल राईट्स बिकॉज यू आर प्रिव्हेंटिंग फॉर द लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लम सो इट इज सर व्हेरी ट्रू अँड दिस शुड बी डन बिझनेस बिझनेस ऍडव्होकेट करायचं ह्या काही गोष्टी तुम्ही करू शकता नो फक्त ऍडव्होकेट करायचं ना जास्त समर्थन पण नाही करायचं की सर इट शुड बी डन इफ इट इज इन द लार्जर पब्लिक इंटरेस्ट इट शुड बी डन असं म्हणायचं आणि मग बोलायचं इफ इट इज इन द लार्जर पब्लिक इंटरेस्ट म्हणजे कंबाईन का सगळ्यांची सेपरेट आहे सेपरेट ची युनिट वाईज असते सेपरेट म्हणजे एकदम खालच्या लेवल पासून चालू हो असते स्पेशल असतात ना प्रत्येक फोर्स मध्ये स्पेशल डेसिग्नेटेड ऑफिस कॉन्स्टेबल पासून तर ऑफिसर्स पर्यंत असतात दे आर रिस्पॉन्सिबल फॉर इंटेलिजन्स गॅदरिंग हे तिथेच आहे ना एव्हरी सीएटीएफ हॅज इट्स ओन इंटेलिजन्स विंग इन्क्लुडिंग आर्मी हॅज इट्स ओन मिलिटरी इंटेलिजन्स इज डिफरंट आर्मी हॅज इट्स ओन विंग एअरफोर्स हॅज इट्स ओन विंग
Navy has its own wing. BSF has its own wing. CRPF has its own wing. SSB has its own wing. CISF has its own wing. And every state have their own wings. Four wings. Which is in coordination. That is called SMAC. So why didn't we land it now? Why didn't we need NatGrid? NatGrid is totally different concept. NatGrid is combining your resources, combining your databases on grid. You share your information on grid. Not specific information. Anybody can pull any information from any database. There are 12 agencies, I guess, 12 agencies. For example, if I am in a ROC, I need information about this person XYZ, and I do not have realistic intel about him much more. I do not have anything more about information about him. Then I can search database of, for example, IT department. I can search database of railway department. I can search database of all the airlines, and so that I can get holistic information. That is, NatGrid is there for. NatGrid is just pulling off data. Data, yeah. Vivid forces, ठीक है? IP पकड़ा, सगड़ पकड़ा. Even income tax वगैरह का, ED वगैरह का. ED भी है. सगड़ सगड़ इतना चला. NI पर नहीं चला. ठीक है. Even CBI, even they are not चला. अच्छा करना पड़ेगा. अरे everybody has its own wing यार. Everybody, ठीक है. Intelligence मतलब ऐसे मत सोचो इधर. See some information has to be taken. My basic question is that in a special officer for intelligence gathering. Where? Every force officer. Where? Every force. Yeah. Yes. Rankings पूर्ण है इससे. Constable पर एक special दिलेला है, एक head constable पर दिलेला है, DG पर दिलेला है, एक DG पर तो officer separate चोरी लेते. Plus unit ला पर अस्तर. Locally. मतलब तो मैं ये तो छोटी सी platoon नहीं उन रहा था. तो माझे बड़ा पढ़ाई में मारुष चोर intelligence ज़्यादा इंग्रो मार ला. Oh, every at each and every strata. कर ना मैं तो भले फोर्थ हेडक्वार्टर असो तो भले जोनल असो छोटीसी युनिट असो सगळ्यांकडे आप आपले इंटेलिजन्स वाले असतात हे सगळे एक लाइन मध्ये असतात सगळे एकमेकांना रिपोर्ट करत असतात अकॉर्डिंग टू द हायरार्की ठीक आहे आणि हे सगळे रिपोर्ट झाले की इकडे रिपोर्ट करेक्ट झाले का हे सगळे पूर्ण करणार नेटग्रिड मध्ये कशासाठी रिअल टाइम बेसिसवरती मला काय पाहिजे तर मला मिळणार लगेच मी चार लोकांना फोन करणार मग फोर्स आहे तर मी कशाला लागून सांगेन तुम्हाला सेंटरमध्ये आहे ना खराब पोहोचला दोन इंटेलिजन्स असतात खूप टाइपचे इंटेलिजन्स असतात एक त्यात एक आहे एक्शनेबल इंटेलिजन्स एक्शनेबल म्हणजे तुम्हाला इनपुट मिळाली आहे इनपुट मिळाली आहे तुम्ही क्रॉस व्हेरीफाय केली आहे ठीक आहे सही आहे नाउ दॅट इंटेलिजन्स बिकम्स युअर एक्शनेबिलिटी तुम्ही जर बिग ऑपरेशन ऑपरेशन करायचं मी तुम्हाला रॉबर्टने सांगितलं म्हणजे तुम्ही त्याच्यावरती काहीतरी ऍक्शन घ्यायची बॅरिकेड्स प्लेस करा किंवा जे पण असेल पण त्याच्यावर तुम्ही ऍक्शन घेऊ शकता अनएक्शनेबल असते की एक तर ती फॉल्स आहे किंवा ती अजून त्या मोमेंटला नाही पोहोचली तर ती आपण ऍक्शन घेऊ शकतो ती मॅच्युअर नाही झाली अजून कळलं का किंवा ती सिच्युएशन मॅच्युअर नाही झाली ज्याची इन्फॉर्मेशन मिळाली नॉन स्पेसिफिक इन्फॉर्मेशन इज ऑल्सो नॉन ऍक्शनेबल इन्फॉर्मेशन नॉन स्पेसिफिक जेनेरिक इंडिया के ऊपर अटैक होने वाला है क्या इन्फॉर्मेशन है ये कुछ काम का नहीं एक्शन कैसे लोगे उसके ऊपर स्पेसिफिक इन्फॉर्मेशन होनी चाहिए कब होने वाला अटैक कैसे होने वाला कितने लोग है कौन सा वेपन है अप्रोक्सीमेटली टाइम स्पैन क्या है किसी का एक्शन ऑपरेशन